ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा। आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर। संपर्क 9730 10 64 77। इंजुली क्षेत्रफळ डोपवाडी इथं एका शेतकऱ्याच्या विहिरीत 15 पिल्लांसह पडलेल्या साधारण 7 ते 8 फूट लांबीच्या महाकाय मगरीला वन विभागाने सुखरूप बाहेर काढलं। वन विभागाच्या टीमने अत्यंत शिताफीनं मोहीम राबवत एकूण 16 मगरींना जीवदान देऊन त्यांना सुरक्षितरित्या मुक्त केलं। या यशस्वी रेस्क्यू ऑपरेशनमुळे परिसरातील नागरिकांनी सुटकेचा श्वास सोडलाय।